नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. मी श्रद्धा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण बघूया पहाटे म्हणजे सकाळी लवकर कसं उठलं पाहिजे आणि सकाळच्या ज्या कामांचं नियोजन असतं ना ते कशा पद्धतीने केलं पाहिजे जेणेकरून आपली कामंही पटापट आणि लवकरात लवकर होतील. तर सुरुवात ही आपण करूया कामांपासूनच. तर प्रत्येकीचे बघा, काही जणींकडे पाणी येणं, काही जणांचे टिफिन, मुलं स्कूलमध्ये जातात, असं प्रत्येकीचं रुटीन हे वेगवेगळं असतं. तर तुम्ही बघतायत की मी इथे पाणी भरते आहे, तर ना हे पाणी यायच्या आधीच मी अर्धा ते एक तास आधी उठलेली होती. कारण की जशी स्कूल लवकर असते त्यामुळे माझं रुटीन हे आता खूप अर्ली झालेलं आहे. तर इथे पाणी आलेलं आहे आणि मी ना पाणी भरून घेते. तर दिवसाची सुरुवात ही आपल्या सकाळपासून होत असते. तर सकाळी लवकर उठल्याने आपल्या शरीरालासुद्धा खूप असे चांगले फायदे होतात, आपला दिवससुद्धा खूप आनंद आणि आनंदी आणि प्रसन्न जातो. तर सकाळी उठायचं म्हणजे खूप महिलांना प्रश्न पडतो की काही वेळेस होतं की जाग येत नाही, अलारामच वाजत नाही, मग अशा वेळेस आपण सकाळी लवकर कसं उठलं पाहिजे. तर बघा, आता माझ्याकडे जसं पाणी येतं तर त्यावेळेस कधी चुकून वगैरे अलाराम वाजत नाही, तर त्यावेळेस म्हणजे मी दररोज असं करते की जो पाणी येण्याचा जो नळ असतो ना तो चालू करून ठेवते, जेणेकरून त्या पाण्याच्या आवाजाने जाग येते. तर इथे बघा, माझा टिफिन बनवून झाला होता आणि ना शिरा केलेला होता. तर आज शोरूला शिरा न्यायचा होता स्कूलला आणि शिरा खरंच खूप मस्त झालेला होता, अप्रतिम झालेला होता. तर बघा, पाणी भरून झाल्यानंतरही मुलांची तयारी म्हणजे स्कूलमध्ये जाण्यासाठी ते इथे सर्व काही आवरलं होतं आणि आता यांना स्कूलला जायसाठी निघणार होतो. तर अलाराम आपण म्हणजे मी सांगत होते की लवकर उठलं कसं पाहिजे. तर एकदा का आपल्याला सवय झाली की बरोबर आपल्याला त्या टायमिंगला जाग येते आणि जबाबदारी असली की बरोबर आपल्याला म्हणजे येतेच दुसऱ्या दिवशी जाग सकाळी. तर तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण इतकं सुंदर होतं, खूप छान सकाळी शुद्ध हवा, आणि अशा वातावरणामध्ये ना वॉकिंगला वगैरे खरंच गेलं पाहिजे. पण मला नाही जमत, कारण की जसं तुम्ही बघितलं पाणी असतं सकाळी, आमच्याकडे पाणी एक दिवसाआड येतं पण मग ते भरावं आणि स्टोअर करून ठेवावं लागतं आणि त्यामुळे डब्बा वगैरे असतो, त्यामुळे ना शक्य होत नाही. तर बघा, शौर्य तर गेला स्कूलमध्ये, आता मी ना आंघोळ वगैरे करून घेते. आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर की जसं की मी याआधी पण सांगितलेलं आहे की विदिन 3 मिनिटच्या आतमध्ये आपण आपला चेहरा मॉइश्चराइज केला पाहिजे. कारण की आपण जे पण काही म्हणजे जास्त कडक नाही पण गरम पाण्याने आपण आंघोळ करतो त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर एक असा ड्रायनेसपणा येतो, त्यामुळे आपल्याला तो चेहरा पुन्हा मॉइश्चराइज करणं तेवढंच गरजेचं असतं. त्यामुळे इथे मला रोजची सवय आहे की पहिले थोडासा मॉइश्चरायझर मी चेहऱ्यावर लावते आणि मग पुढच्या कामांना लागते. तर सकाळी सकाळी एवढा वेळ नसतो की स्वतःची पूर्ण तयारी करेल आणि मग ना कामं करेल. तर बघा, मॉइश्चरायझर लावल्यानंतर आता इथे सुरुवात होती ती म्हणजे बघा, आंघोळ झाल्यानंतर ना सगळ्यात आधी सुरुवातीला एक ग्लास पाणी प्यायचं, जेणेकरून आपली पूर्ण बॉडी ही हायड्रेट राहते. तर ते पाणी पण आहे ना आपल्याला बसून आणि थोडंसं घोट घेऊन प्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला डायरेक्ट तोंडाला ग्लास लावला की पिऊन घ्यायचं नाही, तर हळूहळूपणे आपल्याला पाणी प्यायचं आहे. तर आणि उन्हाळा पण आता खूप आहे त्यामुळे पाण्याचं प्रमाण हे वाढवलंच पाहिजे. तर चला, पाणी वगैरे तर पिऊन झालं, आता आपली दिवसाची सुरुवात ती होते ती म्हणजे चहाने. तर चहा घेतल्याशिवाय कोणत्याच कामाला एनर्जी येत नाही, शिवाय तरतरी पण येत नाही. मग तो उन्हाळा असो, हिवाळा असो की पावसाळा असो, सकाळचा चहा हा झालाच पाहिजे. तर इथे चहा वगैरे ठेवून घेते आणि ना म्हणजे एवढा वेळ म्हणजे वेळ फार कमी असतो, एका कामामध्ये 2 कामं करावी लागतात. तर चहा ते इथे ठेवते. आता चहा उकळेपर्यंत ना मी पप्पांच्या डब्याची तयारी करून घेणार आहे. तर चहामध्ये ना थोडंसं अद्रक घालून घेते जेणेकरून मग छान चहा असा कडक होतो. तर चहा उकळेपर्यंत इथे दोडका घेतलेला आहे. आज ना मी मुगाची डाळ घालून दोडका बनवणार आहे.
तर इथे पुढे मी तुमच्याशी रेसिपी वगैरे शेअर केलेली नाही आहे, कारण की मग सकाळची एवढी घाई आणि एवढं मला काही शक्य नव्हतं शूट वगैरे करणं, त्यामुळे मग मी मला होईल तेवढं शूट केलं. तर बघा, दोडक्या चणे ह्यावरच्या शिरा काढून घेते, तर ह्या शिरांची सुद्धा भाजी ठेचा करतात, तर मला जमत नाही पण मग करतात. तर बघा इथे ना चहा माझा उकळला आहे, आता आहे ना चहा गाळून घेते आणि चहा थंड होईपर्यंत मी भाजी पण आहे ना कट करून ठेवते, जेणेकरून मग माझे एका वेळेस दोन्ही पण कामं होतील. तर आता इथे चालू आहे माझी बेसिक तयारी, तर तुम्ही बघताय चहा वगैरे गाळून झाला. आणि मग ना जसं की बघितलं तुम्ही, काल मंगळवार होता आमचा बाजारचा दिवस असो सर्वांनाच माहिती, तर ह्या भाज्या ना एकत्र होत आहे मिरच्या आणि गवार, तर ते वेगळं करायचं राहून गेलो तर रात्रभर पिशवीमध्येच राहिलं. मग थोडंसं सगळं आवरलं म्हणजे डब्बा वगैरे झाला आणि म्हटलं चला आता सरशी हे काम करून घेऊ आणि म्हणजे हे फ्रीजमध्ये ठेवून देऊ, कारण की उन्हाळा खूप आहे तर मग ते सुकून जाईल. मग हे काम आवरलं आणि आमच्याकडे ना कालच गहू आलेले होते. जसं की तुम्हाला माहिती आता उन्हाळा चालू आहे तर वाळवणाचे पदार्थ किंवा धान्य वगैरे भरून ठेवायचं हाच सीझन चालू आहे म्हणजे वर्षभरासाठी. तर मग ना हे गहू आले तर मग ह्या गव्हांना पण ना ऊन वगैरे दाखवून घेतलं ना की कसं वर्षभर खूप ताण राहत नाही, म्हणजे सोयीस्कर पडतं, कोणत्याही प्रकारचं कीड वगैरे धान्यात होत नाही. आणि बघा वातावरण परत एकदा तुम्हाला दाखवते, खूप मस्त होतं वातावरण सकाळचं. आणि इथे ना आई गो गव्हाच्या गोण्या फोडत आहेत, तर आता आम्ही ना सर्व गहू बघा इथे अरे म्हणजे टाकलेलं आहे काय काय, तर त्याच्यावर ना सर्व गहू असे पसरवून देणार जेणेकरून ते दिवसभर मस्त असे उन्हामध्ये वाळतील आणि त्याला कोणत्या प्रकारचं कीड वगैरे लागणार नाही. तर कामांचं नियोजन म्हणणं सांगायचं तर झालं तर बघा, सकाळी सकाळी ना आपण थोडं रोजच्या प्रमाणे टायमावर जर उठलं ना तर बघा कामं आपली व्यवस्थित होतात आणि आपल्यामुळेच म्हणजे बघा एक मुलांनासुद्धा ना एक चांगली शिस्त लागते. स्कूल जरी लवकर असला तरी त्यांनासुद्धा एक व्यवस्थित सवय लागते रोज सकाळी लवकर उठायची, त्यांना पण त्यांची एक जबाबदारी वाटते. तर त्यामुळे सगळ्याच घराला अशी सवय लागते आणि सकाळी लवकर उठल्याने बघा आपलं शरीर पण खूप निरोगी राहतो आणि आपला दिवससुद्धा खूप आनंदी जातो. तेच जर तुम्ही थोडंसं जरी लेट उठलं तर म्हणजे एखाद्या वेळेस झालं लेट तर आपलं पूर्ण कामाचे वेळापत्रक असे बदलून जातो, मग आपल्याला पण ना पुढची कामं करायला खूप असा कंटाळा येतो, दिवस पूर्ण असा कंटाळवाना जातो. त्यामुळे ना रोजच्या रोज हवं पाहिजे तर आपण दुपारी हा अर्धा एक तास आराम जरूर करू शकतो, पण मग सकाळची कामं जी आहे ना ती सकाळच्या वेळेत पूर्ण ही झालीच पाहिजे. तर बघा इथे मी गहू आता मस्त असे उन्हामध्ये पसरवून देते आणि असाचा हात आपल्याला दिवसभरामध्ये 2-3 वेळेस द्यायचा आहे गव्हांना, जेणेकरून ना गहू चांगले तापतील आणि कोणत्याही प्रकारचं कीड वगैरे आपल्या गव्हांना लागणार नाही. तर हे एक काम आमचं एक्स्ट्राचं होतं आज सकाळचं. तर इथे सर्व गहू ना वाळत टाकून झालेले होते आणि आता याला दिवसभर छान वाळून देतो. तर बघा हे काम करायचं होतं त्यामुळे घरातले सगळी कामं तशीच होती, कारण की हे 8:30 ऊन पडण्याच्या आधी केलं. आता मी सर्व घरातली कामं आवरून घेते, जसं की कपडे भांडे वगैरे, आणि मग म्हणजे हेच आपलं की जी रोजची कामं आहे ती सर्व काही आवरून घेते. तर बघा कपडे भांडी झाली आणि मग ना इथे मी म्हणजे जे आपलं लास्ट काम त्याच्याशिवाय आपलं पूर्ण काम आवरल्यासारखी वाटतच नाही, तर ते म्हणजे आपलं पोछाचं काम आणि इथे मी माझ्या पोछा करून घेत होती. तर बघा असं तुम्ही पण तुमच्या कामांचं नियोजन ना हे व्यवस्थित म्हणजे रोजप्रमाणे ठेवा, तुमचं पण बघा कामं एकदम वेळेत होती व्यवस्थित आणि वेळेत होतील आणि पहाटे उठण्यासाठी म्हणजे लवकर उठण्यासाठी पण तुम्ही म्हणजे मोबाईलचा अलार्मचा वगैरे वापर नक्कीच करू शकता. तर बघा असा होता आजचा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटते आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.